नमस्कार, आपले किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज आपण गौराई स्पेशलमध्ये चटई करंजी पाहणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊया। इथे 1 वाटी चाळून मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तेलाचं आपण मोहन टाकणार आहोत। तर हे तेल थंडच मी टाकलेलं आहे। त्याची अशी मूठ झाली की आपल्याला पाणी टाकून याचा गोळा मळून घ्यायचा आहे। इथे आता आपला गोळा मळून तयार झालेला आहे। तर आपण 10 मिनिटं हा थोडासा झाकून साईडला ठेवून देऊया। इथे पॅन मध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे रवा टाकून घ्यायचा आहे। रवा आपल्याला थोडासा कच्चेपणा येईपर्यंत पॅन मध्ये भाजून घ्यायचा आहे। इथे रवा छान आपला भाजून झालेला आहे। इथे मी नॉनस्टिकचं पॅन वापरते, त्यामुळे मी इथे तूप ॲड केलेलं नाहीये। तुम्ही जर इतर कोणतेही भांडं वापरत असाल तर 1 चमचा तूप ॲड करू शकता, म्हणजे हे मिश्रण खाली लागणार नाही। रवा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात। त्यानंतर याच पॅन मध्ये अर्धा कप किसलेलं खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट मी वापरत आहे। तर तेही आपल्याला मीडियम फ्लेम वरती छान परतवून घ्यायचं आहे। याला जास्त असा वेळ लागत नाही, खोबरं लगेच भाजले जातं। इथे खोबऱ्याचा थोडा कलर चेंज झालाय, तर तेही आपण त्या बाउल मध्ये काढून घेऊया। त्यानंतर याच पॅन मध्ये 3 चमचे खसखस घेतलेली आहे, तर ती सुद्धा आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊया। खसखस तडतड उडायला लागली की समजायचं ती भाजली गेली आहे। इथे खसखस भाजून झालेली आहे, ती पण आपण त्याच बाउल मध्ये काढून घेऊया। त्यानंतर आपण हे सारण थोडा वेळ थंड होऊन देऊया। इथे पीठही छान 15 मिनिटं मुरलेलं आहे, तर आता आपण हे पुन्हा एकदा मळून घेऊया। त्यानंतर या पिठाचे आपण 3 समान गोळे करून घेणार आहोत। तर पहिल्या गोळ्यामध्ये मी इथे ग्रीन कलर मिक्स करत आहे। तर हा पावडर कलर असल्यामुळे मी 1 ते 2 थेंब पाणी टाकून तो ह्या पिठामध्ये आपण ॲड करून घेऊया। तर इथे दुसऱ्या गोळ्यामध्ये मी पिंक लिक्विड कलर आहे तो ॲड करून घेणार आहे। कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही ॲड करू शकता। त्यानंतर हिरव्या लाटीची आपण पुरी लाटून घेऊया। त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत। पट्ट्या कापून झाल्या की त्या आपल्याला एक एक करून ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत, अशा पद्धतीने। त्यानंतर गुलाबी पुरी आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊयात। तिच्याही आपल्याला पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत। या पट्ट्याही आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊयात। त्यानंतर आता आपण व्हाईट पुरी लाटून घेऊया। तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण ही करंजीच्या अशा प्रकारे स्ट्रीप लावून घेऊयात।
आणि आपण हिची व्हाईट बाजू उलटी करून घेऊया। त्यानंतर कडेला जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कटरने कापून घेऊया। त्यानंतर इथे आपण सारण भरून घेऊया आणि आपली करंजी तयार करून घेऊया। कडेला आपल्याला थोडंसं दूध लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही करंजी व्यवस्थित अशी चिटकेल। तर इथे मस्त अशी आपली चटई करंजी तयार झालेली आहे। अशाच पद्धतीने आपण दुसरी करंजी करून घेऊया। त्यानंतर हळूवारपणे अलटवून पलटून आपल्याला ही करंजी फ्राय करून घ्यायची आहे। तर इथे दोनही बाजू छान फ्राय झाल्यात, तर ही आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया। तर इथे दिसायला अगदी सुंदर आणि खायला एकदम खुसखुशीत अशा आपल्या थोड्याफार वेगळ्या अशा करंज्या तयार झालेल्या आहेत। तर ही रेसिपी तुम्ही यंदाच्या गौरीला नक्की ट्राय करून पहा, कशी होती हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका। त्याचबरोबर तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय।